गुड मॉर्निंग एव्हरीवन. कफ अँड कोल्डची एक बेस्ट टॅबलेटबद्दल मी डिस्कस करणार आहे. जम्बो कोल्ड टॅबलेट. इट इज अ टॅबलेट कन्सिस्ट ऑफ कॉम्बिनेशन ऑफ 5 ingredients called paracetamol, phenylephrine hydrochloride, cetirizine hydrochlorides, ambroxol hydrochlorides and guaifenesin. असे कंटेंट ह्या टॅबलेटमध्ये इन्व्हॉल्व आहेत. पॅरासिटामॉल इट इज अँटीपायरेटिक, अँटी-फेवर, स्ट्रेंथ इज 325 mg. Next, phenylephrine hydrochlorides. It is reduce allergies and congestion, and strength is 5 mg. Also, cetirizine hydrochlorides. It is used to treat allergic condition, for example, sneezing, runny nose, runny eyes, or skin rashes. Strength is 5 mg involved. Also, ambroxol hydrochlorides. It is a mucolytic. It is more effective in productive cough treatment, and strength is 15 mg. And last, guaifenesin. It is expectorant. हे कंटेंट काय करतं, आपल्या म्युकसला पातळ करतं, मोकळं करतं, आणि ज्यावेळेस आपल्याला कपिंग होतं त्यावेळेस म्युकस इझिली आउट होतं. गुआयफेनेसिन स्ट्रेंथ इज 50 mg इतकं इन्व्हॉल्व असतं. तर मित्रांनो, मी ह्या टॅबलेटबद्दल तुम्हाला डिस्कस केलं आहे, आणि ही टॅबलेट व्हेरी इफेक्टिव्ह आहे कफ अँड कोल्डला. तुम्ही बिंदास्त यूज करू शकता. थँक्यू व्हेरी मच.